अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त पांडुरंग हरी वासुदेव हरी. नमस्कार, माझे नाव रेश्मा बोर आणि आपल्या सर्वांचं लर्न विथ वेदू जाई चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आजचा टॉपिक हा इम्पॉर्टंट आहे कारण की आज आपण पाहणार आहोत फोनिक्स साऊंड. पण त्याआधी साऊंड सांगायच्या आधी मला तुम्हाला थोडंसं फोनिक्स बद्दल सांगायचं आहे. फोनिक्स म्हणजे काय? फोनिक्स म्हणजे दुसरं तिसरं काही नसून त्या प्रत्येक लेटरचा एक प्रॉपर साऊंड जो तुम्हाला मुलांना शिकवायचा आहे. आणि हा साऊंड शिकवणे का गरजेचे आहे की ह्या साऊंडच्या बेसिसवर ते भरपूर सारे वर्ड रीड करू शकतात, सेंटेन्सेस रीड करू शकतात, इव्हन मोठे मोठे पॅरा पण ते रीड करू शकतात. आणि ह्याचंच एक्झाम्पल तुम्हाला पाहायचं असेल तर या आधीचा माझा व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा चॅनलवर, की ज्यामध्ये मी माझा मुलगा रीड करतोय ते त्या व्हिडिओमध्ये मी शूट केलेलं आहे. तर तुम्हाला कळेल की तो कसा रीड करतोय. तुमची ही मुलं त्या पद्धतीने रीड करतील. त्यामुळे फोनिक्स साऊंड मुलांचे करून घेणे खूप गरजेचे आहे. बरेचसे पॅरेंट्स म्हणतात की आपण जेव्हा शिकलो इंग्लिश तेव्हा काही असे फोनिक्सच्या साऊंडनुसार आपण शिकलो का तशीच मुलं शिकतील. नो डाऊट तुमची मुलं तशीही शिकतील, पण इट्स टेक टाइम. मराठीमधून ए सेज ऍपल. ए फॉर ऍपल सांगायचं नाही, मुलं कन्फ्यूज होणार. ए सेज ऍपल. पॉइंट आउट ह्या ॲला करायचंय, मुलांना समजून सांगायचंय की हा ए आहे, ह्याचा जो साऊंड आहे, ह्याचा जो उच्चार आहे तो आहे. हे त्यांना मेमराईज करायचंय आपल्याला. ए त्यांना एकदमच तुमची मुलं लहान असेल नर्सरीला तर तुम्ही सांगू शकता त्यांना सिम्पली की जेव्हा तुम्हाला लेटर ए दिसेल तेव्हा त्याला ए बोलायचं नाही, त्याला काय बोलायचं? ॲ. नेक्स्ट बी सेज ब बॅट. सी सेज क. चे दोन साऊंड आहेत, एक क आणि स. सध्या मुलांना आपल्याला कस सांगायचं आहे. सी सेज क कॅट. डी सेज डॉग. आणि अजून एक मुलांना सांगायचं की प्रत्येक लेटरचा तुम्हाला शॉर्ट साऊंड करायचं, शॉर्ट उच्चार करायचा. बीचा ब असा लांबवायचं नाही साऊंड. बी सेज ब. सी सेज क असं नाही म्हणायचं. सी सेज क. डी सेज डॉग. ई सेज egg. F says प्रोफेशनल टीचर असतात फोनिक्स घेणाऱ्या, आता एफ सेज फ नाही सांगणार, एफ सेज असं सांगणार. पण जर मुलांना समजलं तर सांगा, नाही तर आपण मराठीमधून पाहत आहोत साऊंड, त्यामुळे तुम्ही जरी एफ सेज फ सांगितलं तरी एवढा काही प्रॉब्लेम येणार नाही. एफ सेज फ फॅन. जी सेज ग आणि ज, पण सध्या मुलांना ग सांगायचं. जी सेज ग गोट. एच सेज hat. I says igloo. J says j नाही. J says j. K says kite. सी चा साऊंड आणि के चा साऊंड कच येतो. के सेज काईट. एल सेज ल. फोनिक्स टीचर काय सांगतात? एल सेज ल. पण नाही समजलं मुलांना तर एल सेज ल लायन. आणि समजलं तर प्रॉपरली त्यांना सांगा एल सेज ल. पण बरेचदा मुलं ही कन्फ्यूज होतात, त्यामुळे जर नाही समजलं तर तुम्ही एल सेज ल सांगितलं तरी चालेल. एल सेज ल लायन. कारण की आपण मराठीचा आधार घेऊन त्यांना फोनिक्स शिकवत आहोत. एम सेज मँगो. एन सेज नाही समजलं तर एन सेज न सांगा, एम सेज म सांगा. एन सेज न नोज. ओ सेज ऑरेंज. मी हे जे स्टार केलेले आहेत ते सगळे वॉवेल आहेत, तुम्हाला समजलं असेल. त्यांचे दोन साऊंड असतात, पण आता आपण शॉर्टस्ट साऊंड पाहणार आहोत. ओ सेज ऑरेंज. पी सेज पेन. प असं लांब साऊंड, लॉंग साऊंड करायचं नाही, आपल्याला शॉर्ट साऊंड बोलायचं आहे. पी सेज पेन. क्यू सेज क्वीन. आर सेज र. नाही जमलं तर आर सेज र रॅट. एस सेज आणि नाही समजलं मुलांना तर एस सेज स
sun. T says t, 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 tomato. U says umbrella. V says v, van. W says v, watch. V, watch. X says x, x says x. बॉक्स, बॉक्स मध्ये एक्स हा साऊंड, एक्सचा साऊंड येतोय. बॉक्स, क्स, बॉक्स. वाय सेज य, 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 याक. झेड सेज झ, झ किंवा झ, झ. झेड सेज झ, झेब्रा. ओके, तुम्हाला समजलं असेल. एकदमच तुमची मुलं लहान असतील तर तुम्हाला त्यांना सांगायचे की हे जे 26 लेटर आहेत हे तुम्हाला जेव्हा पण दिसतील तर त्यांना त्यांच्या साऊंड नुसार आपल्याला त्यांना बोलायचं आहे. पी दिसला तर पी नाही बोलायचं. पहिले ते साऊंडच्या आधी ते पहिले ABCD रेकग्नाइज करायला शिकतील, त्यामुळे ते त्याला ABCD असंच बोलतील. पण आपण त्यांना सांगायचं आहे की ए सेज ए दिसल्यावर त्याला ए म्हणायचं नाही, आपल्याला त्याला काय बोलायचंय, कुठेही दिसू. पी क्यू कोणतंही लेटर ABCD मधल्या A to Z मधलं कोणतंही लेटर दिसलं तर त्याला काय बोलायचं ते त्यांना तुम्हाला समजून सांगायचंय. ओके, आता हे झाले साऊंड. आता आपण याची प्रॅक्टिस पाहूया कशी घ्यायची मुलांची. ॲक्च्युली मी जेव्हा माझ्या मुलाला फोनिक्स इंट्रोड्यूस केलं तेव्हा ऑलरेडी तो 4.5 वर्षाचा होता आणि साईड बाय साईड मी त्याचं मराठी स्वर आणि व्यंजन हे सुद्धा मी त्याचे स्वर आणि व्यंजन हे दोन्ही मी त्याचे घेतलेले. त्यामुळे मी त्याची प्रॅक्टिस कशी घेतली हे मी तुम्हाला सांगते. जर तुमच्या मुलाला मराठी स्वर आणि मराठीमधले स्वर आणि व्यंजन येत असेल तर तुम्हाला खूप इझी जाईल. मी काय करायची, जेव्हा मी त्याला साऊंड रेकग्नाइज करायला शिकवले तेव्हा मी नॉर्मली इकडे एका साईडला ABCD हे लेटर्स लिहायची आणि पुढे मी त्याचा साऊंड लिहायला लावायची, कारण त्याला मराठी येत होतं. बऱ्याचदा काय होतं, नुसतं बोलून ही मुलं विसरतात. जेव्हा ते राईट करतात तेव्हा ते त्यांच्या चांगलं लक्षात राहतं. जर तुमच्या मुलांना मराठी येत असेल तर प्रॉपरली त्यांना पुढे तो साऊंड लिहायला लावा. लिहिल्याने त्यांच्या जास्त लक्षात राहील. मी त्याला सांगायची ए सेज काय आहे ते तो पुढे लिहायचा. ए सेज आ, बी सेज ब. मी हे त्याला सगळं लिहायला लावायचे, त्यामुळे त्याला खूप इझी गेलं आणि तो लवकर शिकला सगळे साऊंड. आणि पहिलं तुम्ही पूर्ण 26 लेटर करून घ्या आणि त्याच्यानंतर मग रँडमली तुम्ही कोणता पण साऊंड बोलला तर मुलांना तो सांगता आला पाहिजे. मग रँडमली द्यायचं, मध्येच पी द्यायचा, मध्येच एस द्यायचा, डब्ल्यू द्यायचा, कोणताही तुम्ही साऊंड देऊ शकता आणि त्याच्या पुढे त्यांना लिहायला लावू शकता. आणि जर मराठी येत नसेल तुमच्या मुलाला तर तुम्ही ओरलीच विचारायचं. पहिले तुम्ही लाईनमध्ये विचारा A to Z आणि एकदा त्यांना व्यवस्थित जमलं का त्यानंतर मग तुम्ही रँडमली कोणतंही लेटर घेऊ शकता आणि त्याचं साऊंड ओरली मुलांना विचारू शकता, जर मराठी त्यांना स्वरव्यंजन येत नसेल तर. आणि जर येत असेल तर मी सांगते नक्कीच, जर येत असेल तर तुम्ही ही फर्स्ट मी जी पद्धत सांगितली त्या पद्धतीनेच तुम्ही फॉलो करा आणि त्यांना पुढे तो साऊंड लिहायला सांगा. लिहिल्याने त्यांच्या जेव्हा ते राईट करतात तेव्हा त्यांच्या जास्त लक्षात राहतं. ओके, आणि ह्याच्यापेक्षा तुम्ही अजून काय करू शकता, इकडे पिक्चर ड्रॉ करू शकता. माझी ड्रॉइंग काही एवढी चांगली नाही आहे. तुम्ही प्रत्येक लेटरचं एखादं पिक्चर ड्रॉ करू शकता आणि त्याचं साऊंड त्यांना पुढे लिहायला सांगू शकता. बॅट ड्रॉ केली तर त्यांना सांगायचं रेकग्नाइज करा ह्याचा फर्स्ट साऊंड काय येणार. मग मुलं तिथे बरोबर बी लिहिताना, पण त्याचा साऊंड काय असणार आहे, बी सेज ब, ब बॅट, ब बॉल. ओके, या पद्धतीने तुम्ही जर ड्रॉइंग केलं आणि पुढे त्यांना लिहायला सांगितलं, मी मराठीतच लिहायला लावायचे माझ्या मुलाला, दोन्ही लिहायला लावायचे. बी पण लिहायला लावायची. इथे जर बॉलचं पिक्चर असेल आणि मी त्याला रेकग्नाइज करायला सांगितलं तर पिक्चर, तर तो बी पण लिहायचा आणि त्याचा मराठीमधला साऊंडही पुढे लिहायचा. जे त्याला मला खूप हेल्पफुल झालं मराठीच्या हेल्पने. म्हणून मी तुम्हालाही सांगेल, जर तुमचं मूल जर नर्सरीला असेल तर नर्सरीचे जे वॅकेशन असतं, फोनिक्स शिकवायची जास्त घाई करू नका. नर्सरीला जर तुमचं मूल असेल तर त्याला फोनिक्सचे ओन्ली फक्त साऊंड आले तरी पुष्कळ आहे. घाई करू नका. तुमच्याकडे अजून 2 वर्ष आहे, ज्युनियर सिनियर. फर्स्टला त्यांना मोठे मोठे पॅरा रीड करायला लागतात, सो ज्युनियर आणि सिनियरमध्ये तुम्ही त्यांचं कव्हर करून घेऊ शकता. पण जो वॅकेशनचा पिरियड असतो नर्सरी नंतरचा, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की तुम्ही थोडंसं मराठीवर फोकस करा. मराठीचे स्वर आणि व्यंजन
स्वर आणि व्यंजन त्यांच्याकडून प्रॉपरली करून घ्या. ते आहा आणि क ते ज्ञे ते जर आलंच तर त्यांना खूप इझिली जाईल समजून घ्यायला. कारण की हे जे प्रत्येक जे साऊंड आहेत आपल्या लेटरचे जे प्रत्येक लेटरचे ए टू झेड जे लेटर आहेत त्यांचे जे साऊंड आहेत ते मराठीतूनच उच्चार करतो आपण. सो त्यांना जर ते माहीतच असेल ब म्हणजे काय हेच मुलाला माहीत नसेल तर त्याला ते मेमराईज करायलाही जमणार नाही. हे लेटर तर त्यांना माहिती आहेत ए टू झेड, कारण की ते शिकलेत स्कूलमध्ये, पण त्याचा जो साऊंड असतो तो आपण आपल्या मातृभाषेतच करतो, मदर टंगमध्ये. मग तुमची मदर टंग मराठी असेल, हिंदी असेल, जी काय असेल त्यामध्येच आपण त्याचा साऊंड बोलताना. सो मग त्यांना ते समजलं पाहिजे. जर तुमच्या मुलाला येत असेल तर मी सांगेल पुढे हे तुम्ही असं त्याला लिहायला लावा, खूप इझिली त्याला ते साऊंड रेकग्नाइज होतील. आणि घाई करू नका फोनिक्स शिकवायची. ए टू झेड साऊंड येत नसतील येत तरी वेकेशनमध्ये नर्सरीला असेल मूल तर त्याचं तुम्ही करून घ्या, पण साईड बाय साईड त्याला मराठीचे स्वर आणि व्यंजन खूप इझी आहे. जर तुमच्या मुलाला ए टू झेड ABCD जर येत असेल लिहिता तर तो खूप पटकन मराठीही लिहू शकतो. कारण की मराठीमध्येही तेच आहे, स्टँडिंग लाईन, स्लिपिंग लाईन, स्लँटिंग लाईन, कर्व, हे सगळ्याचा तुम्हाला आधार घेऊन तुमच्या मुलाला मराठी शिकवायचा आहे. ह्याच्यात 2 कर्व आहेत, ट मध्ये कर्व आहेत. हे सगळे लेटर ह्याच स्टँडिंग लाईन, स्लिपिंग लाईन, ई मध्ये स्टँडिंग लाईन आहे, स्लँटिंग लाईन आहे, हे सगळे लेटरचा आधार घेऊनच तुम्हाला त्याला ते आहा आणि क ते ज्ञ म्हणजे स्वर आणि व्यंजन शिकवायचे. त्यात काही अवघड नाही आहे, मुलं खूप इझिली करतात. तुम्ही ट्राय करा. आपल्याला काय वाटतं ज्या इयरला त्यांना तो सिलेबस असेल तेव्हाच घेऊया, असं करू नका. जर तुमच्या मुलं करत असतील तर तुम्ही जरूर घ्या. माझ्या मुलाला सिनियरमध्ये इंट्रोड्यूस केलेलं मराठी, पण मी नर्सरीच्या वेकेशनमध्येच त्याला त्याचं मराठी केलेले. इव्हन तो नर्सरीच्या वेकेशनमध्येच मराठी वाचायलाही लागलेला. सो तुमची ही मुलं करतील. सगळी मुलं ही सारखीच असतात. जर आपण थोडंसं त्यांच्याकडून करून घेतलं, कॉन्सन्ट्रेट केलं तर तेही करतात. त्यामुळे मला सगळ्या पॅरेंट्सला सांगायचं आहे की तुम्ही थोडंसं जरी इंग्लिश मिडियमला असतील तुमची मुलं तरी थोडंसं कॉन्सन्ट्रेशन करा आणि त्यांना मराठी ही आपली मातृभाषा आहे, मदर टंग, त्याच्याबद्दलही त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण करा. त्यांना सांगा की हे आलं पाहिजे तुम्हाला. बरेचसे पॅरेंट्स असं बोलताना मी ऐकलं आहे की आमच्या मुलाला इंग्लिश खूप इझी जातं पण मराठी येत नाही. असं बोलू नका. आपली मदर टंग आहे ती, त्यामुळे एक वेळेस तुम्हाला इंग्लिश थोडंसं कमी आलं तरी चालेल, पण तुमची मदर टंगमध्ये तुम्ही परफेक्ट असला पाहिजे आणि तिच्याच हेल्पनी तुम्ही खूप काही शिकू शकता. म्हणून मी सांगेल पॅरेंट्सला की त्यांना तुम्ही असं करून घ्या. आपणच स्वतः काय करतो की आपण इंग्लिश सब्जेक्टवर, आपण इंग्लिश मिडियमला घातलंय त्यामुळे आपण इंग्लिश च्या सब्जेक्ट किंवा त्या सगळ्या सब्जेक्ट जे इंग्लिशमध्ये आहे त्यांच्याकडे आपण कॉन्सन्ट्रेट करतो आणि आपण मराठीला थोडं बाजूला ठेवतो. पण तसं करू नका. साईड बाय साईड तुम्ही इंग्लिश बरोबर मराठीही मुलांचं करून घ्या, तुम्हाला हेल्पफुल ठरेल. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनल नवीनच आहे, तुमच्या हेल्पची मला गरज आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नेक्स्ट टाइम जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ओके, जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.